जय भवानी जय शिवराय। छत्रपति शिवाजी महाराज व राष्ट्र माता राजमाता जिजाऊ माँ साहेब यांना मुद्रा करून मी शिवव्याख्यात प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज सोळंकी साळुंके ते पाटणकर या घराण्याच्या विषयी बोलण्यासाठी इथं उपस्थित आहे। आज मी पाचव्या भागामध्ये प्रवेश करीत आहे। आजपर्यंत चालुक्य सोळंकी साळुंके यांच्या चार भागाविषयी माहिती दिली आणि पाचव्या भागामध्ये जे आज रूढ झालेलं आडनाव आहे ते आहे पाटणकर। अर्थात ते पाटणकर आडनाव आज जरी रूढ झालेलं असलं आणि पाटण नगरामध्ये त्यांचं वास्तव्य असलं तरी सुद्धा ते सोळंकी घराण्यातील असून मूळ आडनाव त्यांचं सोळंकी ते साळुंके, महाराष्ट्रात आल्यानंतर सोळंकी ते साळुंके झाले आणि या साळुंक्याचे पाटण जागीर मिळाल्यामुळे आणि पाटण गावामध्ये त्यांचं वास्तव्य असल्यामुळे त्यांना पाटणकर या आडनावाने ओळखलं जातं। राजस्थानमधून अनेक राजपूत घराणी महाराष्ट्रामध्ये आली, त्यात परमार घराणं आलं। परमार घराण्याच्या दोन शाखा निर्माण झाल्या, ते निंबाळकर घराणं आणि कोरेकर घराणं। कोरेगावला थांबल्यानंतर कोरेकर घराणं हे परमार घराण्यातून पवार आणि पवारमधून कोरेकर झाले आणि त्याचबरोबर निंबळकमध्ये थांबल्यामुळे किंवा निंबराज नावाच्या त्यांच्या पूर्वजांनी निंबळक वसवलं आणि त्या निंबळकमधून निंबाळकर बाहेर पडले आणि तेही मूळ पवार परमारच आहेत। मग अशा प्रकारे ह्या आडनावं बरीचशी आडनावाची या सोळंकी वंशातील लोकांची बदलली, त्याचा मी वेळोवेळी उल्लेख केलेला आहे। अर्थात या घराण्याची सुरुवात यांनी पाटण विभागामध्ये आणि सह्याद्रीच्या दुराग दऱ्याखोऱ्यात राजस्थानमधून आल्यानंतर वास्तव्य केल्यानंतर त्यावेळेला बहामनी सुलतानाची दक्षिणेकडे सत्ता होती आणि या बहामनी सुलतानाच्या पदरी नागोजीराव हे पराक्रम करत होते। त्यांना देशमुखी मिळालेली होती आणि दातेगडची देशमुखी त्यांना त्याच्यामुळे मिळाली। मोगलाविरुद्ध लढले म्हणून गुणवंतगडाची त्यांना देशमुखी मिळाली। अशा प्रकारे पुढं बहामनी राज्याचे पाच तुकडे झाले आणि मग त्या प्रत्येक तुकड्यांच्या किंवा विजापूरची आदिलशाही, गोळकोंड्याची कुतुबशाही, अहमदनगरची निजामशाही, बिदरची बरीचशाही अशा प्रकारे जे आणि वरगळची वेरूळची वरगळशाही असे पाच तुकडे झाले आणि मग पराक्रमी मराठी किंवा राजपूत सरदार त्यांच्या पदरी नोकरीला लागले। त्यापैकी पाटणकर हे सुरुवातीला बहामनी काळात होते, नंतर बहामनी काळ संपला आणि बहामनी राज्याचे तुकडे झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव ज्योत्याजीराव हे विजापूरकराच्या बाजूने लढत होते। विजापूरकरांनी त्यांना इनाम दिलं, देशमुखी दिलेली होती। त्यांनी 1590 मोठा पराक्रम मोगलांच्या विरुद्ध विजापूरकरांच्या बाजूने लढताना केला आणि करत असताना त्यांना 60 गावे इनाम दिले आणि हे 60 गावे इनाम दिल्यानंतर तिथला तो परिसर या परिसरामध्ये त्यांचं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण झालं। केवळ पाटणच नाही तर पाटणच्या परिसरातली 60 गावे त्यांच्यामध्ये सामील झाली आणि पुढे याच घराण्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन झाल्यानंतर साथ दिली आणि खूप मोठी साथ दिली। हे स्वराज्यनिष्ठ असं घराणं होतं। मालव्यामध्ये जसं परमार पवार घराण्याने पराक्रम करून आपला दबदबा निर्माण केला पुढे राजाराम संभाजी महाराजांच्या काळामध्ये, त्याचप्रमाणे दक्षिणेमध्ये राहून दक्षिण दिशेला मोठा पराक्रम करून संभाजी महाराजांनंतर राजाराम महाराजाला जी साथ दिली गेली ती या घराण्याने। या घराण्यातील यशवंतराव पाटणकर हे शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जावळीच्या मोहिमेमध्ये सामील झाले। पाटणचा मुलूक जावळीला लागून आणि त्यांना ही जावळीच्या मोऱ्यांचा उपद्रव सहन करावा लागला, त्यामुळे त्यांनी विजापूरची आदिलशाहीतून सुटका करून घेऊन ते शिवाजी महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांना सामील झाले आणि तिथपासून स्वराज्यात त्यांचा प्रवेश झाला। छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांनी खूप मोठी चांगली साथ दिली। जावळी विजयामध्येही त्यांनी पराक्रम केलेला होता। पुढे छत्रपती शिवाजी महाराज दक्षिणेकडे निघाले, दक्षिण दिशा दक्षिण आम्हा दक्षिण नेयांच्याही हाती राहे म्हणून महाराजांनी गोळकोंड्याला जाण्याचा विचार केला आणि कुतुबशाहीचे संधान बांधलं गेलं आणि या मोहिमेमध्ये जवळपास अनेक मातबर सरदार होते, अनेक सेनापती होते, अनेक मोठमोठे वीर होते आणि त्याच
बरोबर यशवंतराव पाटणकर हे याच्यामध्ये सामील झालेले होते। अर्थात यशवंतराव पाटणकर हे दक्षिण मोहिमेत सामील झाले। जवळजवळ ही मोहीम 1.5 वर्ष चाललेली होती। या मोहिमेमध्ये महाराजाने स्वराज्याचा खूप मोठा विस्तार केला आणि दक्षिणेकडे जिंजीसह अनेक किल्ले जिंकून स्वराज्य दक्षिण भागामध्ये स्थिर केलं। हे करत असताना यशवंतराव पाटणकर त्यांच्याबरोबर होते आणि तेथील एका युद्धामध्ये ते मारले गेले। त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचं त्यांच्या भाऊबंधांचं सांत्वन करण्याचं काम शिवाजी महाराजांनी केलं। आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर संभाजी महाराजांना यांनी साथ दिली। त्यांच्याही काळात मोठमोठे पराक्रम यांनी केले आणि विशेषतः राजाराम महाराज दक्षिणेकडे जिंजीला जात असताना त्यांना फार मोठा आधार देण्याचं काम नागोजीराव आणि चांदीराव पाटणकर यांनी केलं। राजाराम महाराजांना सुरक्षित तिकडं जिंजीला गेल्यानंतर जिंजीला वेढा पडला आणि जिंजीला वेढा पडल्यानंतर तो वेढा फोडून काढण्यासाठी महाराजांनी यांना निरोप दिला आणि मग संताजी घोरपडे सरसेनापती संताजी घोरपडे आणि धनाजी जाधवराव या आपल्या फौजेनिशी निघाले आणि याच फौजेबरोबर नागोजीराव आणि चांदीराव होते यांनी जिंजी वेढा फोडण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आणि या युद्धामध्ये मोठा पराक्रम गाजवला। अली मर्दान खान नावाच्या औरंगजेबाच्या सरदाराचा सत्यात पराभव केला आणि त्यामुळे त्यांना सेना पंच सहस्त्री असा राजाराम महाराजांनी किताब दिला। अली मर्दान खानास त्यांनी हरवलं आणि सारा पाटण प्रांत पुढे राजाराम महाराजांनी त्यांच्या नावे करून दिला। कारण 60 गावे त्यांना ते पूर्वी मिळालेलीच होती। त्या गावाची जहागीर तशीच पुढे चालू राहिली। पाटण सहित सगळा मुलुक पाटणकरांच्या ताब्यात आला। आता यानंतर मोगलांच्या विरुद्ध लढताना या घराण्यातील अनेक वीर पुढे आले। पदाजीराव मोगलांच्या विरुद्ध लढत असताना त्यांनी मोठा पराक्रम केल्यामुळे त्यांनाही पंचसहस्त्री असा किताब मिळाला। त्याच्यापुढे राजाराम महाराजांच्या काळामध्ये फिरोजीराव ज्योत्याजीराव हनुमंतराव रामराव पाटणकर घराण्यातील या सर्व वीरांनी मोठमोठे पराक्रम केले आणि त्यामुळे हे घराणं स्वराज्यनिष्ठ मानलं जातं। आणि छत्रपती शिवाजी महाराजापासून थेट शाहू महाराजापर्यंत मर्दुमकी गाजवली। त्याच पुढे या घराण्याचे नातेसंबंध भोसले घराण्याशी होते आणि ते वेळोवेळी या घराण्याला मदत करत होते। भोसले घराण्याची त्यांनी विमानेद्वारे सेवा केली आणि त्यामुळे दक्षिणेकडे दबदबा जो स्वराज्याचा निर्माण झाला त्यामागे या पाटणकर घराण्याचं मोठं योगदान आहे। आता याच्या शाखा पाटण सहित सातभाई सावंतवाडी आणि दिवशी अशा ठिकाणी पुढे झाल्या। आता अनेक ठिकाणी पाटणकर घराणं उभं राहिलेलं आपल्याला दिसेल। परंतु एके काळामध्ये पाटण नगरातच त्यांचं वास्तव्य होतं। तिथं आजही आपल्याला त्यांचा मोठा वाडा पाहायला मिळतो। याच घराण्यातील विक्रमसिंह महाराज हे आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एकेकाळी बांधकाम आणि पर्यटन विभागाचे मंत्री होते असा उज्ज्वल असा इतिहास या घराण्याचा आहे। या घराण्याने खूप चांगली सेवा केली स्वराज्य वाढीसाठी आणि स्वराज्य टिकवण्यासाठी। वेळोवेळी या घराण्यातील वीरांनी आपलं बलिदान केलेलं आहे। जसं पाटणकर हे आडनाव चालुक्य कुळामध्ये येतं तर चालुक्य कुळामध्ये अजून काही नावं आहेत तीही बदललेली नावं आहेत। जसं चालुक्य कुळातून सोळंकी आणि सोळंकीचे साळुंके झाले साळुंकेचे पाटणकर झाले निंबाळकर झाले वगैरे त्याचप्रमाणे पुढे अनेक देशमुख उदयाला आले। त्याच घराण्यातून फत्तरे देशमुख ताकवले देशमुख सोनावणे देशमुख इंगवले देशमुख इंगळे देशमुख आणि टोळ सरदार चोर सरदार राजे महाडिक अशी अनेक अनेक पराक्रमी घराणी याच चालुक्य कुळामधून निर्माण झाले। तेव्हा या सर्व वीरांना ज्यांनी स्वराज्यासाठी खूप मोठा पराक्रम केला प्रसंगी आपल्या प्राणाची बाजी लावली छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती शाहू महाराजापर्यंत
उज्ज्वल असा आपल्या घराण्याचा इतिहास निर्माण केला, स्वराज्यवाडीसाठी खूप मोठा त्याग केला, तेव्हा अशा या सर्व वीरांना, पाटणकर घराण्यातील सर्व वीरांना, महावीरांना मी मनाचा मुजरा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.